त्याला म्हणा खाली नको उतरू तू, नाही तर तुम्ही जाशील. हां जजमेंट चुकला आहे पूर्ण. अक्षय थोडा असा दाब म्हणा, ट्रॅक्टर खाली जाईल. त्याला तेच म्हणलं पुढे ये बाबा, नाही हां सर 800 निघाला आता हिंदुस्थानला होता. हां फक्त व्हिडिओ कसा पण होता चेंज करतो ट्रॅक्टर चेंज. सर माझ्या अंदाजे एक लावून आणलाय. हिंदुस्थानने ऑलरेडी ट्रॉली आपली स्वतःची काढलेली आहे. ते व्हिडिओ आहे का आपल्याकडे ऑलरेडी काढलेली आहे. नाही नाही